आज आपण संडे स्पेशल चिकन बिर्याणी बघतो आहे। बासमती तांदूळ मी 10 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवून स्वच्छ गाळून घेतला आहे आणि आता पहिला मी हा अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे बिर्याणीसाठी। त्याच्यासाठी मी हा पाणी गरम करत ठेवलंय। अर्धा कच्चा शिजवायचा आहे त्यामुळे जास्त पाणी घालत नाही, जेमतेम त्याच्या जर असं वर येईल एवढं पाणी घालते। त्याच्यामध्ये 4 वेलची, दालचिनी अंदाजाने घ्यायचं। दालचिनी मी साधारण छोटे छोटे 4 तुकडे घेतले, काळी मिरी 7-8 आणि 4 लवंग। पाव किलो बासमती तांदूळ आहे हा। तेजपत्ता, सगळं गरम मसाले तेजपत्ता ह्याच्यातच घालून घेणार आहे कारण ते शिजताना त्याचा अरोमा त्याच्यामध्ये गेला पाहिजे। मीठ थोडं घालणार आहे कारण नंतर चिकनमध्ये पण घालायचं आपल्याला, त्यामुळे मीठ व्यवस्थित सांभाळून अंदाजाने घाला। डाळ त्याच्यावर अर्धा कच्चा आपण होईपर्यंत शिजायला ठेवतो। पॅन ठेवतोय, त्याच्यामध्ये आपण कांदा कॅरेमल होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे थोडा काळपट होईपर्यंत तळून घेणार आहोत। तेल टाकून थोडं तेल टाकून तळून घ्या कारण परत त्याच तेलात आपण चिकन पण शिजवून घेणार आहोत, म्हणजे ते तेल फुकट जाणार नाही। तर आता मी साधारण 3 कांदे घेतलेत उभे चिरून। 3 कांदे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। जास्त तेलही ओतू नका कारण ते तेल परत फुकट जाईल नाही तर। ह्याच्यातलंच उरलेलं तेल मी चिकनसाठी वापरणार आहे। आता बारीक गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे। लाल कॅरेमल पेक्षा पण डाळ म्हणजे थोडा काळपट होईपर्यंत त्याला चांगला तळून घ्यायचं, कुरकुरीत झाला पाहिजे कांदा। आता एकीकडे आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया। स्वच्छ धुवून चिकन, हे साधारण 1 किलो चिकन आहे। 1 किलो कोंबडी कापून हे साधारण 600-700 ग्रॅम वगैरे असणार। आता ह्याच्यामध्ये दही मी 1 पेला घेतली आहे। मालवणी स्टाईल चिकन बिर्याणी आहे, त्याच्यामध्ये मालवणी टच देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे मी। मालवणी मसाला, हे तुम्हाला कसं तिखट हवं त्याप्रमाणे घ्या। राईस बरोबर असल्यामुळे थोडा चिकनला थोडं स्पाइस तिखटपणा जास्त असेल तर ते चवीला छान लागेल। 3 चमचे घेतला आहे। आता ह्याच्यामध्ये आलं लसूण आपण घेणार। आलं लसूण मोठे 2 चमचे, कोथिंबीर, ब्लॅक पावडर अर्धा चमचा, ब्लॅक काळी मिरी पावडर अर्धा चमचा, कस्तुरी मेथी साधारण 2 चमचे घ्या अंदाजाने। आता हे चांगले एकजीव करून 10 मिनिटं ठेवून देणार। ह्याच्यात मीठ घातलं नाहीये, मीठ मी चिकन अर्ध जरा शिजलं की मग मी मीठ घालणार आहे वरून। चांगलं 10 मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी आपण ठेवून देऊया। कांदा कॅरेमल होतोय, राईस पण इथे दूध आलं आहे अर्धा कच्चा। राईस अर्धा कच्चा शिजला आहे, त्याच्यात मी नारळाचं दूध किसलेला घालणार आहे आणि परत त्याला शिजवून। नारळाचं दूध म्हणजे थोडासा अर्धी कवड नारळ तुम्ही मिक्सरला लावून 1 पेलावर दूध काढून घ्या। ते घालून आता बघा अर्धा कच्चा शिजला आहे। नारळाचं दूध घालून थोडा अजून अर्धा कच्चा झाला की मग गॅस बंद करा।
राईस बऱ्यापैकी अर्धा कच्चा शिजला आहे. गॅस बंद करते. एकीकडे कांदा पण कुरकुरीत होतो आहे. बिर्याणीसाठी हे मातीचं माठ घेतलंय मी, तो सेट करते. त्याच्या खाली बटाट्याचे लेयर चिटकू नये म्हणून आणि टोमॅटोचे लेयर लावून घ्यायचे. तुम्ही कांद्याचे पण लेयर लावू शकता, म्हणजे खाली बिर्याणी चिटकत नाही. कारण ह्याच्यामध्ये पॅक करून नंतर ती 15-20 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर ठेवायची आहे. कांदा काळपट क्रिस्पी झाला आहे, काढून घेतला. आता आपण ह्याच तेलामध्ये चिकन टाकणार आहोत मॅरिनेट केलेलं, आणि ते चांगलं 10 मिनिटं परतून घेणार आहोत. चांगलं 10 मिनिटं. थोडं हे भांडं धुवून फक्त मी थोडं पाणी घालणार आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण चिकनला स्वतःचं पाणी सुटतं आणि छान असं ग्रेव्ही आपोआप तयार होते. आणि एक पेला दही आहे त्याच्यात, त्यामुळे बऱ्यापैकी त्याची ग्रेव्ही तयार होईल. त्याच्यात आता 10 मिनिटानंतर मी मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ. राईसमध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे चिकनमध्ये आपण चवीनुसार. आता हे 10 मिनिटं आपण चांगलं उकळून घेऊया, कारण ते परत बिर्याणीमध्ये ॲक्च्युली ते चांगलं शिजलं पाहिजे, मुरला पाहिजे त्याचा मसाला, तर तो बिर्याणीला एक छान फ्लेवर येतो. तर हे आता आपण 10 मिनिटं शिजवून घेऊया चांगलं. 10 मिनिटात मोठ्या गॅसवर मी शिजवून घेतलं. बघा किती पाणी सुटलं, वेगळं पाणी घालायची गरज नाही. आता गॅस बंद करते. आता आपण मडक्यामध्ये लेअर लावून घेणार आहोत. मी बटाटा आणि टोमॅटो खाली हे करून घेतलंय चिटकू नये म्हणून. आता आपण लेअर लावून घेऊया स्टीम करण्यासाठी. बिर्याणी ॲक्च्युअल स्टीम करण्यासाठी चिकन मालवणी बिर्याणी. लेअर लावून घेऊया. आता आपण ह्याच्यात पहिला राईस टाकूया. अर्धा कच्चा आहे हा राईस, आता दम मारताना जरा बऱ्यापैकी शिजू. राईसचा लेअर लावून घेतला. त्याच्यावर आता मी चिकन मधल्या लेअरमध्ये बरंचसं चिकन टाकून घेतलं आहे. काजू फ्राय करून घेतात, मी फ्राय नाही केलं, असेच ते चिकनमध्ये शिजल्यावर छान लागतात. तर तुम्हाला ऑप्शनल आहे, फ्राय करायचे तर फ्राय करून घ्या आणि नाही घातले तरी चालतील आवडीनुसार. मालवणी बिर्याणी आहे आणि काजू नाही तर कसं चालेल, मालवणातच मेन काजू बनतो. तर आता ह्याच्यावर परत मी राईसचा लेअर लावणार. राईसचा एक लेअर लावलाय. हे लेअर तुम्हाला पाहिजे तसे लावू शकता, एका ह्याच्यातच तुम्ही सगळं करू शकता. म्हणजे खाली चिकन आणि वर राईस वगैरे असं पण करू शकता. आता हे सगळं चिकन आणि ग्रेव्ही टाकून घेतली. त्याच्यावर आता आपण उरलेला राईस टाकून घ्यायचा आहे. सगळा राईस त्याच्यावर पसरून हा राईस चांगला परत फुलणार आहे. लास्ट जेवढा कांदा उरला आहे त्याच्यावर पसरवा. फ्रेश घातलेलं दूध आहे. प्रत्येक लेअरला खरं हे करतात, पण क्वांटिटी कमी असल्यामुळे मी वरूनच रंग असतो त्याचा आणि फ्लेवर. पण ॲक्च्युली बाहेर जी बिर्याणी बनवतात त्याच्यात तो केशरी रंग स्पेशल फूड कलर यूज करूनच ते केलं जातं, म्हणून ते तांदूळ असे लालसर दिसतात. आता ह्याला आपण कवर करणार आहे दम मारण्यासाठी.
बरोबर ह्याच्यात वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. असं झाकण ठेवून आता मग कपड्यांनी चांगलं बांधून घेणार आहे. तुम्ही आपलं पीठ कणिक पण वापरू शकता, मळलेलं लावू शकता, असं पण चालतं. घट्ट मी बांधून घेणार आणि मग 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर ठेवून देणार स्टीम होण्यासाठी. असं 15 ते 20 मिनटं स्टीम होण्यासाठी पाहिजे. त्याच्यावर तुम्ही वजन ठेवू शकता. आपण स्टीम बाहेर जाऊन